कनेक्ट होतो नाही तो इलो ना रवी तो आता बघा परत हलवणार तो मग तो 3 वेळा हलवला ते पहिला वाट बंद करून हो ना तो पोलिसवाला कोणते पोलीस काय म्हणतात बघ ना काय डिटेल बोलायचं नाही लिंक कोणाक देऊ काय लिंक टाकतोय सगळ्यांना आता सेटअप बंद आता सेंटर मला दिसतात गाडी पार्किंग पण जागा पुढे लावतो वायफाय असा एक लोकल असा वायफाय जर असेल ना तसं प्रोजेक्टरला वायफाय नाही ते मला त्याचे जाऊन खायला मिळतं प्रोजेक्ट वायफायवर या सर्व हे घेऊया 35 प्रोजेक्ट कनेक्ट ते वायफाय असा आता आमच्याकडे एक वायफायवाला असा फक्त आणि एक केबलवाला टेबलवाला करूया आमचं एक केबलवर टाकणार केबल अरे नाही लागत ना दोन केबल लावली केबल आणण्याने लावले डबल स्पीड म्हणता तो डबल स्पीड म्हणता यावर एक दिवस होता ना एक दिवस होता ना नेट नाही नुसतं प्रोजेक्ट कनेक्ट करून एक व्हिडिओ टाकून जातो असतं का तुम्ही आमची केंडी करता म्हणजे कसा झाला मृगजळासारख्या झाल्या आवाज कसं होतो याच्या कॅमेऱ्यात आवाज येत आहे तो राजा येईल त्याच्यानंतर राजा येईल हार्दिक हार्दिक स्वागत या सिंधुदुर्ग नगरीमध्ये सन्माननीय सार्वजनिक बांधकाम मंत्री महाराष्ट्र राज्य तथा जिल्ह्याचे पालकमंत्री सन्माननीय आमदार रविवर साहेब त्याचबरोबर त्यांच्यासोबत शालेय शिक्षण मराठी भाषा मंत्री महाराष्ट्र राज्य आदरणीय आमदार दीपक केसरकर साहेब यांचे इथं आगमन होत आहे. आजचा हा आनंददायी क्षण आपण पाहत आहात की विविधतेने नसलेल्या या सिंधुदुर्ग नगरीमध्ये खरं तर आपला सिंधुदुर्ग
अशा लाल मातीत जन्मास यावी तिचा रक्तास देतेला इथे नांदते संस्कृती भारताची घराघरात तुळशी वृंदावन. आणि म्हणून या विविध योजनेअंतर्गत लाभार्थी आणि पुरस्कार वितरण सोहळ्यासाठी उपस्थित झालेल्या सर्व मान्यवरांचे एका जोरदार टाळ्याने आपण स्वागत करता. असा हा आनंददायी क्षण आणि या आनंददायी क्षणासाठी आपण सर्व मान्यवरांना या पुरस्कार वितरण सोहळ्यासाठी देतो प्रबोधन आणि या कार्यक्रमाचं अर्थातच उद्घाटन करण्याची विनंती आपण करणार आहोत. मी या कार्यक्रमासाठी सन्माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी नायडू साहेबांना विनंती करतो की सर्व मान्यवरांना दीप प्रज्वलनासाठी निमंत्रित करावं. आजचा हा आनंददायी क्षण आणि मित्रांनो सार्वजनिक बांधकाम मंत्री आणि या जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय नामदार नरेंद्र चव्हाण साहेब, त्यांच्यासोबत शालेय शिक्षण मराठी भाषा मंत्री सन्माननीय नामदार दीपक केसरकर साहेब, त्याबरोबर विधान परिषदेचे सन्माननीय सदस्य निरंजन गावकर साहेब, आता हा पुरस्कार वितरण सोहळ्याचं उद्घाटन आपण पाहत आहात. सर्व मान्यवरांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये हा सोहळा या ठिकाणी होतो. मंत्री महोदय मान्यवर या ठिकाणी सांगत होत आहे. या दीप प्रज्वलनानंतर आपण जिल्हा परिषद सिंधुदुर्गच्या वतीनं मान्यवरांचं सर्वप्रथम हार्दिक स्वागत करतो आहोत. मी जिल्हा परिषद सिंधुदुर्गचे सन्माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी प्रवीण नायडू साहेबांना विनंती करतो की या पुरस्कार वितरण सोहळ्यासाठी उपस्थित असलेले या जिल्ह्याचे पालकमंत्री आणि अर्थातच सार्वजनिक बांधकाम मंत्री महाराष्ट्र राज्य सन्माननीय नामदार रवींद्र चव्हाण साहेबांचं मनपूर्वक स्वागत करावं. या कार्यक्रमाच्या वृत्तीर्थ आपला बहुमोल वेळ देऊन आदरणीय मंत्री महोदय उपस्थित आहेत. जिल्हा परिषद सिंधुदुर्गच्या वतीनं आपण त्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. इतर प्रकारे या सर्व मान्यवरांसाठी आपला बहुमोल वेळ देऊन सन्माननीय सार्वजनिक बांधकाम मंत्री महाराष्ट्र राज्य आणि या जिल्ह्याचे पालकमंत्री चव्हाण साहेब याचे स्वागत आहे. त्याबरोबर शालेय शिक्षण मराठी भाषा मंत्री आदरणीय केसरकर साहेब त्यांचंही मनपूर्वक स्वागत आहे. आदरणीय विनोद गावकरे विधान परिषदेचे सदस्य त्यांचंही मनपूर्वक स्वागत आहे. जिल्हा परिषद सिंधुदुर्गच्या वतीने आदरणीय पोलीस अधीक्षक त्याबरोबर राजस्थान जिल्हाधिकारी त्याबरोबर त्या ठिकाणी आदरणीय राजन पोलीस आहे. त्याबरोबर सिंधुदुर्ग जिल्हा बँकेचे उपाध्यक्ष आदरणीय पाटील साहेब यांचंही मनपूर्वक स्वागत आहे. या कार्यक्रमासाठी आपण बहुमोल वेळ देऊन उपस्थित आला. सर्व मान्यवरांचा स्वागत एकदा जोरदार करण्यात येतो. आजचा हा पुरस्कार वितरण सोहळा त्यांच्या उपस्थितीमध्ये होत आहे. ते सर्व मान्यवरांचा बहुमोल वेळ देऊन उपस्थित आहेत. तर विविध योजनेअंतर्गत लाभार्थी पुरस्कार वितरण सोहळ्यासाठी सर्व मान्यवरांचे आपण स्वागत करू. तर आपल्या कार्यक्रमाची रूपरेषा आपल्या कार्यक्रमाची जी भूमिका आहे ती मांडण्यासाठी मी जिल्हा परिषद सिंधुदुर्गचे सन्माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी नायडू साहेबांना विनंती करतो की एकूणच या आपल्या कार्यक्रमाची रूपरेषा आपण आपल्या प्रास्ताविक. 。 。 . 。 . 。 . 。 . 。 . 。 . 。 . 。 . 。 . 。 . 。 . 。 . 。 . 。 . 。 . 。 . 。 . 。 . 。 . 。 . 。 . 。 . 。 . 。 . 。 . 。 . 。 . 。
आज सिंधुदुर्ग जिल्हा परिषदेचे विविध योजनांतर्गत गाव पुरस्कार वितरण कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले महाराष्ट्र राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री माननीय मंत्री रवींद्र चव्हाण साहेब, तसेच महाराष्ट्र राज्याचे शालेय शिक्षण मंत्री कुमारी वाटा, विभागाचे मंत्री माननीय आमदार दीपकजी साहेब, तसेच विधान परिषदचे सदस्य निरंजन गावकरेजी, सोबत उपस्थित असलेले प्रभाकर सावंतजी, राजेशजी गिरीजी, जिल्ह्याचे ॲडिशनल कलेक्टर बर्गे साहेब, जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक सर्व अग्रवालकर, सोबत उपस्थित असलेले सर्व माझे सहकारी आणि आजचे लाभार्थी सर्वांना नमस्कार. तर आज आपण या कार्यक्रमाअंतर्गत दोन महत्वाचा कार्यक्रम घेणार आहेत. तर आपल्या जिल्ह्याचं जल जीवन मिशन अंतर्गत आपल्या 431 ग्रामपंचायतपैकी 441 महसूल गावामध्ये जर एकंदरीत 433 कोटीचा जिल्ह्याअंतर्गत आराखडा आपण मागच्या वर्षी तयार केला होता आणि याच्यापैकी तर 465 गावांचा आम्ही निविदा केला होता मागच्या वर्षी आणि या सर्वांचा भरपाठ सुद्धा आपण दिला होता. तर मला सांगण्यामध्ये खूप आनंद होतो की जर आपल्या विभागाचं पावसाचा अगोदर ऑलमोस्ट डिसेंबर पर्यंत जे टार्गेट होता ते आपण टार्गेट केलं होतं आणि याच्यामध्ये जर 465 200 गावांचा आम्ही जल जीवन मिशनचे जे निकष आहेत त्याच्यामध्ये प्रत्येक कुटुंबाला प्रत्येक सदस्याला 55 लिटर शुद्ध पाणी दर दिवशी देण्याची संकल्पना आहे. तर आपण 200 गावामध्ये आपण टार्गेट केलं. या 200 गावापैकी तर 15 ऑगस्टच्या अगोदर आम्ही 171 महसूल गावांचा त्याच्याकडून ठराव घेतला की प्रत्येक गावाच्या प्रत्येक सदस्यांना आम्ही 3चा निकष प्रमाणे त्यांना पाणी दिलेलं आहे. त्याचा अनुभव आपण आपल्या हस्ते करणार आहे. आणि तर आपल्याला मी पूर्ण दिवसा वतीने तर आपल्याला प्रवास देतो की पूर्ण जिल्ह्याला कव्हर करण्याचा प्रयत्न आपण करणार आहे आणि 765 गावांचा टार्गेट आम्ही मार्च 2024 पर्यंत संपूर्ण करण्याचं गॅरंटी आपल्याला घेतो. तसेच जर आपण जिल्हा परिषद स्वनिधी अंतर्गत एक बजेट साहित्य आणि पुरवण्याचा एक स्कीम घेतला होता. तर स्टार्टिंगमध्ये आपण याचा जे तरतूद होता ते 10 लाख केलं होतं, पण आपल्या तुम्हाला माहित होता की इतकं जास्त प्रतिसाद देणार आहे. तर 10 लाखमध्ये 100 संच पुरवण्याचं तरतूद होतं. पूर्ण स्कीम राबवल्यानंतर टोटल जे पार्टिसिपेशन आलं मागणी आपल्याकडे 3,222 आलं होतं. मग त्याचं तरतूद आम्ही 10 लाखपासून 25 लाखपर्यंत वाढवलं आणि आता 250 बजेट महिन्यांना आम्ही गाडीच्या आज घेणार आहे. आपल्या हस्ते प्रातिनिधिक स्वरूपात तर एक 8 तालुक्यांना आम्ही 8 तालुक्यांपैकी एक बजेट महिन्यांना घेणार आहे. तर खूप चांगला एक प्रतिसाद लोकांकडून आलेला आहे आणि आपण जर हे पूर्ण जे लाभार्थी निवड होता तर हे लॉटरी पद्धतीने आपण काढलं होतं. एक कंप्लेंट सतत येत होता की सर्व बजेट मंडळी याच्यामध्ये लागणार नाही. तर या वर्षी जर आपल्याला जास्तीत जास्त आपण करण्याचा प्रयत्न केला 250 लोकांना देत आहे. तर आपल्या हस्ते आपण याच्यासाठी निर्मित झाला आहे तर मी आपल्याला जिल्हा परिषदेच्या वतीने धन्यवाद देत होतो. तसेच तर आज अजून दोन कार्यक्रम आम्ही आपल्या हस्ते घेण्याचं एक विनंती आहे. तर आपल्या हस्ते असं सांगत राहणार आहे. तर एक आहे तर अमृत महाआवाज अभियान राज्य शासनाच्या माध्यमातून तर एक अभियान कालावधीमध्ये आपल्या जिल्ह्याच्या याच्यामध्ये परफॉर्मन्स तर सर्व फॅक्टर्स सर्व जे काय त्याचा परफॉर्मन्स पॅरामीटर्स आहे त्याच्यामध्ये सिंधुदुर्ग खूप टॉपमध्ये आहे. याच्यामध्ये घरकुल कम्प्लिशन असो किंवा अभियान कालावधीमध्ये किती मंजुरी दिला हे प्रत्येक गोष्टीमध्ये तर शेवटी जिल्ह्यापैकी पहिल्या नंबरवर आपण आहे. आणि याच्यामध्ये पूर्ण जिल्ह्याच्या याच्यामध्ये सर्व व्हिडिओज आणि त्यांच्या खाली काम करणाऱ्या अधिकाऱ्यांचं आहे. त्याच्यामध्ये तर रमणी आणि प्रधानमंत्री आवास योजनेमध्ये 3 पंचायत समिती आपण त्यांना गौरवन करणार आहेत. आणि जर एक संत गाडगे व ग्रामपंचायत अभियानामध्ये जर 2 गावाचा आपल्या विभाग स्तरावर त्यांचा उल्लेखनीय काम केल्याबद्दल त्यांना आपल्या हस्ते सर्व करण्याचा एक आयडिया आहे. त्याच्यामध्ये वापरले आहेत आणि बरोडे आहेत. तर 5 सप्टेंबरला
आपल्या जिल्ह्याचा आदर्श शिक्षक आम्ही घोषित केला होता सर. त्याचा सुद्धा आवड वितरण आपल्या हस्ते असणार आहे सर. तर मी आपल्याला धन्यवाद देऊ इच्छितो पूर्ण टीमच्या माध्यमातून की आपण एक म्हणजे संडे असून सुद्धा आपण याच्यासाठी वेळ दिला, विशेष करून आपण आलं आणि सर्व जे काय व्यासपीठावर असलेले मान्यवर सर्वांचा धन्यवाद देतो. मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद. तर आपण सर्वजण या विविध योजनांतर्गत लाभार्थी आणि पुरस्कार प्राप्त व्यक्तिमत्वांचा सन्मान करण्यासाठी उत्सुक आहोत आणि मित्रांनो, मंत्री महोदय आपला बहुमोल वेळ देऊन या सगळ्या पुरस्कार वितरण सोहळ्यासाठी उपस्थित आहेत. जोरदार टाळ्या, कारण हा सगळा सन्मान तुमच्या कर्तृत्वाचा आहे, या जिल्ह्याचा आहे. आणि म्हणून सर्वप्रथम मी सन्मान करण्यापूर्वी आता या ठिकाणी ज्या ग्रामपंचायतीचा आपण सन्मान करणार आहोत, अमृत महाआवास अंतर्गत ज्या ग्रामपंचायतीचा आपण सन्मान करणार आहोत, त्याबरोबर आदर्श ग्रामसेवक आणि आदर्श शिक्षण प्राप्त या सगळ्या व्यक्तिमत्वांचा सन्मान करणार आहोत. यांना सर्वप्रथम सदिच्छा देण्यासाठी मी महाराष्ट्र राज्याचे शालेय शिक्षण मंत्री आदरणीय नामदार दीपक केसरकर साहेबांना विनंती करतो की या सगळ्या पुरस्कार प्राप्त लाभार्थ्यांना आपण सदिच्छा द्याव्याचं मार्गदर्शन करा. सिंधुदुर्ग जिल्ह्याचे लाडके पालकमंत्री आदरणीय रवींद्र चव्हाण साहेब, या ठिकाणी उपस्थित असलेले माझे विधिमंडळामधले सहकारी निरंजनजी गावकरे, भाजपचे जिल्हाध्यक्ष आदरणीय सावंत साहेब, त्याचप्रमाणे जिल्हा परिषदेचे माजी आमदार आदरणीय राजेंद्र देवी, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी आदरणीय नायक साहेब, आदरणीय एसपी साहेब, त्याचप्रमाणे आदरणीय ॲडिशनल कलेक्टर, उपस्थित सर्व मान्यवर. कार्यक्रम मला सुद्धा आणि दुसरा कार्यक्रम असल्यामुळे आणि सगळ्यात जायचं आहे त्याच्या थोडक्यामध्ये आपल्याला शुभेच्छा देतो. आपण एक गोष्ट लक्षात घेतलं पाहिजे की प्रत्येक घरामध्ये शुद्ध पाणी गेलं पाहिजे आणि ते सुद्धा नाव वाटे गेलं पाहिजे. त्याच्यासाठी आदरणीय पंतप्रधान महोदयांनी जलजीवन मिशन हे संपूर्ण भारतामध्ये राबवलं आणि त्याची अत्यंत परिणामकारक अशी अंमलबजावणी ही आपल्या जिल्ह्यामध्ये होते. याचा मला अतिशय आनंद आहे. नेहमीच्या वेगवेगळ्या योजना केंद्र शासनाकडून येतात, त्याच्यामध्ये आपण निश्चितपणे ग्रामपंचायतीने हे बघितलं पाहिजे की आपण पाणी टाकतो, लोकांच्या घरापर्यंत पाणी येतो, परंतु आपला स्रोत कुठेही असणार नाही याची सुद्धा काळजी घ्यायला लागते. आणि त्या दृष्टीने आपला पूर्वीचा अनुभव लक्षात घेता ही ज्यावेळेस ती मंजूर झाली त्याच्यावर खूप चर्चा झालेली होती की कशा तऱ्हेने लोकांना पाणी दिलं पाहिजे की मे महिन्यामध्ये सुद्धा हे पाणी पुरलं पाहिजे. आपल्याकडे सर्वसाधारणपणे किनारपट्टीचा भाग असल्यामुळे एप्रिल मे महिन्यामध्ये मसूर पाणी यायला सुरुवात होते आणि त्याच्यामुळे समुद्राच्या किनारपट्टीवरून आपण जी पाईपलाईन येतोय त्याच्यामध्ये सुद्धा स्रोत पकडावा असं मी नायक साहेबांना सांगितलेलं होतं आणि बहुतांश त्यांनी तसं केलेलं असेल अशी अपेक्षा करतो. कारण पंतप्रधान महोदयांची अपेक्षा असते की 12 महिने शुद्ध पाणी हे गावागावांना मिळालं पाहिजे आणि अतिशय चांगलं काम हे आपल्या वेगवेगळ्या स्कीम असतात जी पंतप्रधान महोदयांची स्वप्न असतात की सर्वसामान्य माणसाला घरं मिळाली पाहिजे, ते आपल्या हक्काच्या घरामध्ये गेले पाहिजे, स्वच्छता उत्कृष्ट राहिली पाहिजे. आतापर्यंत आपण अनेक स्वच्छता अभियान राबवले, परंतु ज्या पद्धतीने आदरणीय मोदी साहेबांनी स्वच्छतेचं अभियान पूर्ण भारतामध्ये राबवलं त्याला कुठल्याही देशामध्ये तोड नाही, जगामध्ये तोड नाही. ही वस्तुस्थिती आहे. आज G20च्या निमित्ताने जगातले सर्व नेते भारतामध्ये येत असताना भारताचं हे नेतृत्व अत्यंत ठामपणे जगाचं नेतृत्व करत आहे. आणि आपण बघितलं की एक काळ असा होता की भारताच्या पंतप्रधानांना शेवटच्या रांगेमध्ये उभं केलं जायचं. आता भारताचे पंतप्रधान आले तर सुपर पॉवर असलेल्या अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष हे स्वतः वळून येतात त्यांच्या स्वागतासाठी. एवढी भारताची प्रतिमा ही आदरणीय पंतप्रधान महोदयांनी आज चंद्रयान चंद्रावर उतरण्याचं विक्रम करत असताना आपल्या दुसऱ्या यानाने ते सूर्याकडे सुद्धा घेतलेली आहे. टेक्नॉलॉजीचा उत्कृष्ट वापर कसा करावा आणि तो लोकहिताच्या दृष्टीने कसा करावा हे सुद्धा
आपण पंतप्रधान महोदयांकडून शिकले पाहिजे. मी आपल्याला सगळ्यांना सांगू इच्छितो की काही कार्यक्रम जे त्यांनी अत्यंत दूरदृष्टीने तयार केले त्याच्यामध्ये विशेषतः मुलांचं स्किल डेव्हलपमेंट हा जो कार्यक्रम आहे. आपण एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की भारत आता जगातला सर्वात तरुण देश झालेला आहे. आपल्या ॲव्हरेज वय 29 वर्ष आहे. युरोपियन कंट्रीजचं 35 वर्ष आहे. अमेरिकेचं 39 वर्ष आहे. जपानचं 45 वर्ष आहे. आणि त्यावेळेला मुंबईला पालकमंत्री म्हणून काम करत असताना मी जर्मनीला गेलेलो होतो. आमची जी पुस्तक हे सिटी आहे त्याच्यामध्ये त्यांना ह्या वर्षी नुसती 4 लाख मुलं पाहिजे. त्याच्यामध्ये वायरमन असतील, लिफ्ट चालवणारे असतील, त्याच्यामध्ये सिटी स्कॅन मशीन चालवणारे असतील. शेवटी आपण एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की आज ही मॅनपॉवर आपल्याकडे का उपलब्ध झाली तर आदरणीय मोदी साहेबांनी दूरदृष्टी ठेवून लोकांना शिकवलं की हेल्थ सर्व्हिसेसमध्ये कसं काम करायचं, वेगवेगळ्या टेक्नॉलॉजीजमध्ये कसं काम करायचं. आपण एक गोष्ट निश्चितपणे लक्षात घेतली पाहिजे की मी ज्या स्कूल एज्युकेशन डिपार्टमेंटचा मंत्री आहे आमच्या शाळांमधल्या मुलांची संख्या कमी होत जाते मराठी शिकणाऱ्या आणि इंग्रजी माध्यमांच्या शाळांची संख्या वाढत जाते. कारण आपल्या मुलांच्यामध्ये गैरसमज आहे की इंग्रजी ही इंटरनॅशनल लँग्वेज आहे. इंटरनॅशनल लँग्वेज निश्चित आहे इंग्रजी, परंतु ती इंटरनॅशनल कम्युनिकेशन लँग्वेज आहे. जगामध्ये 5 देश सोडले तर कुठेही इंग्रजी बोलली जात नाही. प्रत्येक देशाला स्वतःची भाषा असते. त्याच्यामुळे त्यांनी आम्हाला सांगितले की तुम्हाला तुमची मुलं पाठवायची असतील जर्मनीमध्ये तर ते त्यांना जर्मन शिकवलं पाहिजे बोलायला. आता काही मुलं आमच्या लोढासाहेबांनी पाठवली आहेत. 53 मुलं त्यांनी कालचा आमचा एक कार्यक्रम होता सह्याद्रीवर 53 मुलं आपली जर्मनी आणि जपानमध्ये गेलेली आहेत. पण त्यांना भाषेचं ट्रेनिंग तिथं दिलं जातं. हे मुलांनी समजून घेतलं पाहिजे की केवळ इंग्रजीच्या जीवावर आपल्याला जगभर जाता येत नाही. आम्ही जेव्हा जर्मनीमध्ये गेलो तर आपली मराठी लोकांची तिथं असोसिएशन आहे ती जी मुलं जात आहेत त्यांना आता घरगुती जेवण देण्याची व्यवस्था सुद्धा आम्ही जर्मनीमध्ये केलेली आहे. ही मराठी माणसाची ताकद आहे आणि ही जी ताकद स्किल डेव्हलपमेंटची आहे ही मोदी साहेबांनी 9 वर्षापूर्वी ओळखली आणि त्याच्यामुळे स्किल डेव्हलपमेंटची एक मोठी चळवळ ही संपूर्ण भारतामध्ये सुरू झाली. आज जगामध्ये एवढी मागणी आहे भारतीय मुलांना. याचे कारण असं आहे की भारतीय संस्कृती वेगळी आहे. भारतीय संस्कृती ही शांततेची संस्कृती आहे. आपण दुसऱ्याला आपल्यामध्ये सामावून घेण्याची संस्कृती आहे आणि त्याच्यामुळे जगातल्या अनेक देशांना भारतामधून मॅनपॉवर पाहिजे. आणि म्हणून आपल्याला मी निश्चितपणे सांगू इच्छितो की याचा प्रसार हा आपल्या गावागावामध्ये सुद्धा झाला पाहिजे की आपली अनेक मुलं जी त्यांनी ITI केलेलं आहे पुढे जर त्याच्या पुढे जाऊन न्यू एज्युकेशन पॉलिसी आली त्याच्यामध्ये आदरणीय पंतप्रधान महोदयांनी व्होकेशनल ट्रेनिंग कंपल्सरी केलेलं आहे. आणि म्हणून जे स्किल डेव्हलपमेंट बद्दल तुम्हाला सांगायचं झालं तर लोढासाहेबांनी एक मीटिंग बोलवली ती राजभवनला. महाराष्ट्रातले सगळे उद्योगपती हे त्या मीटिंगला हजर होते. एका दिवसामध्ये 1.25 लाख मुलांना त्या ठिकाणी रोजगार देण्यात आला. ही ताकद आहे पंतप्रधानांच्या विचारामध्ये. आणि म्हणून आपण पुढच्या काळामध्ये निश्चितपणे सर्वांनी असं बघितलं पाहिजे की ज्यावेळेला आपण संपूर्ण जगावर राज्य करण्यासाठी प्रेमाने जग जिंकण्याचा प्रयत्न करतो त्याच वेळेला असं एक नेतृत्व जे जगाचं नेतृत्व करू शकतं त्याच्यामध्ये सुद्धा संपूर्ण भारतीयांनी उभं राहिलं पाहिजे. आणि म्हणून घरोघर नळ पाणी जात असते, घरोघर इलेक्ट्रिसिटी जात असते, लोकांना चांगलं शिक्षण मिळत असते. आणि मी तुम्हाला सांगू इच्छितो की महाराष्ट्र हे मोदी साहेबांनी दिलेल्या मार्गावर चालणारं राज्य आहे. आपल्या स्वतःच्या भाषेमध्ये शिक्षण देण्याचं त्यांचं स्वप्न होतं आणि मला सांगायला आनंद होतो की चंद्रकांत दादा पाटील आमचे उच्च आणि शिक्षण मंत्री आहेत. या वर्षीपासून त्यांनी इंजिनिअरिंगचं शिक्षण सुद्धा हे मराठी भाषेमध्ये सुरू केलेलं आहे. आणि अशा तऱ्हेने हे जे राज्य आहे जे आदरणीय शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली आदरणीय फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करत आहे त्याच्यामध्ये दर आमची ज्याला महिन्यातून एकदा कॅबिनेटची मीटिंग होते तेव्हा काय काय टार्गेट आपल्याला पंतप्रधान महोदयांनी दिलेले आहेत, राज्याच्या वेगवेगळ्या योजना कशा केलेल्या आहेत ह्या सगळ्याचा आढावा होतो. एवढंच नाही तर पूर्वी असं व्हायचं की नागरिकांना जाऊन शेते मारायला लागायचे, कलेक्टर ऑफिसचे, तहसीलदार ऑफिसचे, DDO ऑफिसचे. आता हे सरकार आल्यानंतर थेट BDO तहसीलदार प्रत्येक गावामध्ये जातात, शासनाच्या वेगवेगळ्या स्कीम त्या लोकांपर्यंत पोहोचवतात आणि एका वेळेला 30-40 हजार लोक जमतात की ज्यांना शासकीय योजनेचा लाभ मिळालेला असतो. आणि म्हणून सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये सुद्धा हा कार्यक्रम झाला. आदरणीय आमच्या पालकमंत्री महोदयांच्या नेतृत्वाखाली
आणि अतिशय सुंदर असा पुराला तो कार्यक्रम झालेला होता आणि त्याच्यामध्ये सुद्धा जवळजवळ 30-40,000 लोक उपस्थित होते आणि त्याचं सुद्धा श्रेय हे जिल्हा परिषद आणि जिल्हाधिकारी यांना आहे. अतिशय चांगले ते कार्यक्रम हे जिल्हा परिषदेमार्फत राबवले जातात. त्याच्याबद्दल मी त्यांचं मनापासून अभिनंदन करतो आणि त्याच्याबरोबर गणपतीचा जो सण आहे तो कोकणामध्ये घराघरामध्ये राबवला जाणारा सण आहे. आपल्याकडची भजनी मंडळं असतात आणि ह्या भजनी मंडळांना अनेक वेळेला मजुराची गरज असते, शाळा पाहिजे असतात, ध्यान पाहिजे असते. तर हे सगळं ओळखून आपल्या जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी आज 250 मंडळांना हे भजनाचं साहित्य देत आहे. भजन ही आपली परंपरा आहे, भक्ती ही सिंधुदुर्गची परंपरा आहे आणि आपण देवाचे भक्त आहोत म्हणून आपण कुठलंही वाईट काम करत नाही. आपली देणी आपण वेळेवर भरतो, आपली बिलं आपण वेळेवर भरतो, आपल्याकडे दिलेल्या वेगवेगळ्या स्कीमची अंमलबजावणी आपण सर्व करतो आणि ह्याचं श्रेय त्या गावामध्ये काम करणारे ग्रामपंचायत असतील, त्यांचे सरपंच असतील, ग्रामपंचायत सदस्य असतील, हे सर्व मनापासून हे काम करत असतात आणि म्हणून या सर्वांचं मी मनापासून अभिनंदन करतो की तुम्ही चांगल्या स्कीम राबवलेल्या आहेत आणि पुढच्या काळामध्ये ज्यांना बक्षिसं मिळालेली आहेत त्यांना तर मिळाले तर त्याच्यापैकी आमची परळीची ग्रामपंचायत सातत्याने बक्षिसं घेत असते. परंतु आपण एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की ही जी काही स्वच्छतेचं व्रत आहे ज्याच्यामुळे पुढच्या काळामध्ये आपला जो हा पर्यटन जिल्हा आहे जगाच्या नकाशावर जाणार आहे आणि ते काम करण्याची ताकद ही आदरणीय आमच्या पालकमंत्री देव त्यांचं एक सहकारी म्हणून मी सुद्धा त्यांच्याबरोबर सातत्याने राहीन आणि हे जे काही शेतीचं आपण ज्याला डब्ल्यू सरकार म्हणतो आता ट्रिपल इंजिनचं सरकार झालेलं आहे निश्चितपणे सिंधुदुर्ग जिल्ह्याला या ठिकाणी न्याय मिळून देईल त्याची मला खात्री आहे. आणि आपल्याला एकच गोष्ट सांगतो आणि माझं भाषण संपवतो की आजपर्यंत कुठल्याही राज्यकर्त्याने छत्रपती शिवाजी महाराज हे पहिले असे राजे आहेत की ज्यांनी नाविक दलाची निर्मिती ही भारतामध्ये केली. त्याची कधीही दखल केंद्र शासनाने घेतली नाही. ती सर्वप्रथम आदरणीय मोदी साहेबांनी केली आणि आज नेव्हीच्या फ्लॅगवर सुद्धा छत्रपती शिवाजी महाराजांचा उल्लेख केला जातो आणि महाराष्ट्र मोदी साहेबांच्या वेगळ्या मोदी साहेब आपल्याकडे विजय सिंधुदुर्ग जिल्ह्यावर येणार आहेत. नेव्ही डे मी मुंबईचा पालकमंत्री आहे त्याच्यामुळे नेव्ही डेला आम्ही जातो. तिथे गेटवे ऑफ इंडियाला हा नेव्ही डे साजरा होतो. परंतु ही पहिली वेळ आहे की ज्याच्यामध्ये नेव्ही डे हा सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये साजरा होणार आहे की ज्या ठिकाणी नाविक दल हे छत्रपती शिवाजी महाराजांनी उभारलं त्या ठिकाणी सिंधुदुर्ग किल्ला स्वतः बांधला आणि विजयदुर्गला नेव्हल हेडक्वार्टर हे छत्रपती शिवाजी महाराजांचं होतं. आपले पालकमंत्री त्याच्यासाठी दिवस रात्र प्रयत्न करतायत. अतिशय भव्य असा पुतळा त्या ठिकाणी सिंधुदुर्ग किल्ल्यावर उभारला जाणार आहे आणि ह्या सगळ्या कामगिरीबद्दल मी आदरणीय रवींद्र चव्हाण साहेबांचं मनापासून अभिनंदन करतो. आपण सर्वजण एका मोठ्या उत्साहाने पंतप्रधान महोदयांचं स्वागत केलं पाहिजे की आपल्या जिल्ह्याला हा मान हा त्यांनी संपूर्ण भारतामध्ये हा मान फक्त आपल्या जिल्ह्याला दिलेला आहे आणि त्याच्यामुळे मी पुन्हा एकदा पंतप्रधान महोदयांचं मनापासून या ठिकाणी आभार मानतो. सर्व विजेत्यांचं मनापासून अभिनंदन करतो आणि माझे 2 शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. मंत्री महोदयांना खूप खूप धन्यवाद. मित्रांनो, प्रगतशील महाराष्ट्राच्या नकाशावर आपल्या जिल्ह्याने वैविध्यपूर्ण उपक्रमातून 2 जिल्हा निर्माण केला. म्हणजे जलजीवन मिशन अंतर्गत हळूदार करत होते किंवा इथे लोकसंस्कृती लोकपरंपरा जतन करणारे लोककलावंत असू दे किंवा जनतेची सेवा करणारे ग्रामसेवक असू दे, ज्ञानदान करणारे शिक्षक असू दे, त्या सर्वांचा सन्मान आपण करतो आहोत आणि हा जिल्ह्यासाठी अभिमानास्पदाची बाब आहे. म्हणूनच या जिल्ह्याचे पालकमंत्री आणि सार्वजनिक बांधकाम मंत्री आदरणीय नामदार रवींद्रजी सरांचे विनंती करतो की या अभिमानास्पद आपल्या जिल्ह्याला आणि त्या व्यक्तिमत्वाला शुभेच्छा देतो. सर्वांनी दोन्ही हात उंच करून घोषणा द्यायच्या. भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे. गेले कित्येक वर्ष मी असा विचार करतो भारत मातेच्या घोषणा पत्रकार का देत नाही, हात उंच करून का देत. भारत माता की, भारत माता की, वंदे. आपण फोटो बरोबर आला.
आजच्या या अत्यंत महत्वाच्या आणि संयोगाच्या सांस्कृतिक आणि धार्मिक चळवळीला खरं तर पाठबळ देणारा मला असं वाटतं की एक अधिकारी म्हणून जेव्हा तो सरकार म्हणून काम करत असतो त्यावेळेला त्या जिल्ह्याची नाळ पकडून नवनवीन उपक्रम जिल्ह्यामध्ये प्रशासकीय कामाबरोबर ज्यावेळेला अंतर्भूत करतो त्यावेळेला खऱ्या अर्थाने तो अधिकारी म्हणून त्याला या सर्व गोष्टीच्या अभिनंदनासाठी पात्र असतो असं मला वाटतं. मला असं वाटतं की आपण सर्वांनी उभं राहून नायक साहेबांचं काळा कौतुक करावं. एक गोष्ट फार महत्वाची अशा या कार्यक्रमाच्या निमित्ताने उपस्थित आदरणीय दीपक कुलकर्णी, आदरणीय निरंजन गावकरेजी, आदरणीय प्रभाकर सावंतजी, आदरणीय राजन तेलीजी, सन्माननीय सर्व या जिल्ह्यामधील सर्व अधिकारी वर्ग, आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्ताने उपस्थित सर्व पुरस्कार ज्यांना मिळाले ते पुरस्कार करते आणि मोठ्या संख्येने उपस्थित पत्रकार बंधू. खरं तर आपण सर्वांना माहीत आहे की आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या नेतृत्वामध्ये या 9 वर्षामध्ये मला तो दिवस आठवतो की त्यांनी पंतप्रधान म्हणून ज्या वेळेला शपथ घेतली त्यावेळेला शपथ घेत असताना ते संसदेच्या त्या पायऱ्यांवरती नतमस्तक झाले आणि नतमस्तक होऊन त्यांनी त्यावेळेला असं म्हटलं की जरी मी या देशाचा प्रधानमंत्री म्हणून जरी मी कार्यभार स्वीकारत असेल तरी सुद्धा मी येणाऱ्या काळामध्ये या देशाचा प्रधान सेवक म्हणून येणाऱ्या काळामध्ये काम करेन. आणि तेव्हापासून त्यांनी कामाला जी सुरुवात केली ती 2 मूळ मंत्रांवरती कामाला सुरुवात केली, सबका साथ सबका विकास आणि हळूहळू सबका विश्वास या सगळ्या विचाराला त्यांनी प्राधान्य द्यायला सुरुवात केली. आणि त्यांनी प्राधान्य देत असताना ती आपली असणारी जी व्यवस्था आहे, ही सरकारी यंत्रणा आहे किंवा आपली असणारी लोकशाही आहे, या लोकशाहीला बळकट कसं करता येऊ शकतं, तर राजकारणाच्या पलीकडे जाऊन की तो शेवटचा व्यक्ती जो आहे त्या शेवटच्या व्यक्तीपर्यंत विकास आणि विकासाच्या असणाऱ्या प्रत्येक व्यवस्था पोचल्या पाहिजे. यासाठी काय करता येऊ शकतं, तर खऱ्या अर्थाने त्या ग्रामीण भागामध्ये असणाऱ्या प्रत्येकाला पूर्वी जिसकी लाठी उसकी भेट, ज्याचं सरकार त्याला सर्वच्या सर्व व्यवस्था योजना या सर्व पोचत होत्या. परंतु एक निर्णय आणि एका निर्णयाने सर्वांना समान पद्धतीने 14 वित्त आयोगाचे पैसे या ग्रामीण भागामध्ये आज विकासाची जिंगाजी सहजपणे जायला लागली, की आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदींमुळेच जायला लागले. हे मला या निमित्ताने यासाठी सांगावं असं वाटतं की ती ग्रामपंचायत कोणाची आहे. कदाचित त्या ग्रामपंचायतीमध्ये सरपंच कोण आहे यापेक्षाही त्या ग्रामपंचायतीमध्ये राहणाऱ्या प्रत्येकाला विकास करता आला पाहिजे, तिथल्या असणाऱ्या व्यवस्थांसाठी पैसे उपलब्ध असले पाहिजे. म्हणून हे पैसे डायरेक्ट ग्रामपंचायतीला देण्याचा निर्णय हे काही एवढं सहजपणे झालं. मतदारांची असणारी ताकद ती काय करू शकते हे आदरणीय पंतप्रधानांना ज्या वेळेला आपण सर्वांनी निवडून दिलं त्यावरूनच हे सगळं सिद्ध झालं. त्यामुळे एकच सांगेल
की या देशाला महासत्ता बनवण्याचं स्वप्न उराची बाळगून तुम्ही आम्ही सगळेजण ज्यावेळेला जनजीवन जगतो त्यावेळेला हे महासत्ता बनवण्याचं स्वप्न जर साकार करायचं असेल तर तुम्हाला मला सर्वांना पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या नेतृत्वामध्ये हा देश आणि देशाची असणारी व्यवस्था येणाऱ्या काळामध्ये त्यांच्याकडे सुपूर्द करणं ही काळाची गरज आहे. त्या ग्रामीण भागामध्ये गेली अनेक वर्ष तुम्ही आम्ही सर्वजण पाहत होतो. पाऊस आला तर पावसाच्या पाण्याचा त्रास, पाऊस आला नाही तर पाऊस का आला नाही म्हणून दुष्काळाचा त्रास, आणि सर्व या व्यवस्थेमध्ये कुठेतरी ओला दुष्काळ, कुठेतरी सुका दुष्काळ. परंतु या सगळ्याला तुम्हाला आम्हाला सर्वांना कुठेतरी वेगळ्या पद्धतीने कशा पद्धतीने या सगळ्या गोष्टीला न्याय देता येईल म्हणून त्यांनी त्यावेळेचा काळ मला आठवतो की ते गुजरातचे मुख्यमंत्री ज्यावेळेला होते त्यावेळेला गुजरातचा असणारा काही भाग की ज्या ठिकाणी महापूर होता आणि दुसऱ्या काही भागांमध्ये पूर्वच्या पूर्ण कच्छ हा भाग, हा संपूर्ण भाग हा वाळवंटासारखा होता. या भागाचं पाणी त्या भागात घेऊन जाऊन त्या ठिकाणी समृद्धी आणण्याचं काम ज्याप्रमाणे केलं त्याचप्रमाणे आदरणीय देवेंद्रजींच्या नेतृत्वामध्ये सुद्धा येणाऱ्या काळामध्ये मराठवाडा देश सारख्या एक वेगळ्या विषयांना की ज्या ठिकाणी दुष्काळ आहे त्या दुष्काळाच्या ठिकाणी सुद्धा शेतकऱ्याला अडचण येणार नाही आणि ज्या ठिकाणी पाऊस जास्त पडतोय त्या ठिकाणच्या ही सर्वांना अडचण येणार नाही असा विचार आदरणीय देवेंद्रजी करायला. हे सर्व होत असताना पावसामध्ये आणि पावसाच्या असणाऱ्या सगळ्या साथीच्या रोगाला प्रमुख कारण काय तर गढूळ पाणी, पिण्यासाठी वापरणारं गढूळ पाणी हा सर्वात मोठा असणारा त्रास. तुम्ही यांनी सर्वजण फक्त यावरती चर्चा करताना दिसत होतो, परंतु याला सर्वांना सोल्युशन काय तर ते सोल्युशन म्हणजे आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनी जे तयार केलेलं सोल्युशन प्रत्येक घराला नळाद्वारे पाणी दिलं पाहिजे, स्वच्छ पाणी दिलं पाहिजे आणि मग ते फक्त शहरातच नाही तर ग्रामीण भागात सुद्धा दिलं पाहिजे. आणि जल मिशनच्या माध्यमातून प्रत्येक गाव हे त्याच पद्धतीने स्वच्छ पाणी हे प्रत्येकाला जर मिळालं तर हे पोटाचे होणारे विकास त्या पोटापासूनच अनेक रोगांना सुरुवात होते. आणि म्हणून खऱ्या अर्थाने या मिशनची सुरुवात झाली. पंतप्रधानांनी सुरू केलेलं हे मिशन आणि सिंधुदुर्गामध्ये इथल्या असणाऱ्या तुटपुंज अधिकाऱ्यांच्या नेतृत्वामध्ये आपल्याकडे असणारा स्टाफ कमी आहे तरी सुद्धा एक चांगलं मिशन मोडवरती काम करणं हे अधिकारी वर्ग करताय म्हणून त्यांचं करावं तेवढं कौतुक करणं. आज त्यांनी या कार्यक्रमाच्या निमित्ताने लोकार्पणाचा कार्यक्रम ठेवला. माझी विनंती आहे काही गावांमध्ये काही अडचणी आहेत 100% सर्वच्या सर्व गावं ही या मिशनमध्ये पूर्ण होणं ही काळाची गरज आहे. आणि मग त्यामध्ये असणाऱ्या अडचणी तुम्हाला आम्हाला सर्वांना एक सिंधुदुर्ग वाचते म्हणून त्यामध्ये स्वतः लक्ष घालणं हे सुद्धा अत्यंत गरजेचं आहे असं मला वाटतं. या कार्यक्रमाच्या निमित्ताने आम्हाला एक वेगळ्या पद्धतीने की या सिंधुदुर्गामध्ये एक नवा पाहिला भजन संस्कृती गेली अनेक वर्ष तुम्ही आम्ही सर्वजण गणपती असो किंवा प्रत्येक सण असो की डबलबाजी असो किंवा प्रत्येक विषय तुम्हाला आम्हा सर्वांसाठी किती प्रिय आहे. प्रत्येक गावामध्ये प्रत्येक वाडीमध्ये या सर्व विषयाला एक वेगळा आनंद सिंधुदुर्गवासीय यामधून घेत असतात आणि आज त्याला कुठेतरी एक मदतीचा हात म्हणून आदरणीय या संपूर्ण व्यवस्थेच्या माध्यमातून प्रशासकीय व्यवस्थेच्या माध्यमातून एक उपक्रम
हा जो सुरू केला 3-3.5 हजारापेक्षा जास्त लोकांनी याच्यामध्ये नोंदणी केली आहे. परंतु एक सुरुवात केली आहे यानंतरच्या काळामध्ये एक वेगळ्या पद्धतीने प्रत्येक जण या सगळ्या गोष्टीकडे वेगळ्या विचाराने पाहिजे यात काही शंका नाही असं मला या निमित्ताने सांगावं वाटतं. अनेक उपक्रम आणि या उपक्रम फिरताजी जेव्हा कधीतरी आपल्या जिल्ह्यामध्ये या सगळ्या विषयाला जेव्हा सुरुवात होते त्यावेळेला खऱ्या अर्थाने हा जिल्हा आणि या जिल्ह्याची असणारी एक वेगळी जी संस्कृती आहे त्या संस्कृतीला प्लॅटफॉर्म देण्याचं काम हे या निमित्ताने होत होतं. त्यामुळे आपण सर्वजण या कार्यक्रमाच्या निमित्ताने ज्यावेळेला इथे आला तेव्हा मी फक्त एकच सांगेन की गणेशोत्सव आहे. गणेशोत्सवाच्या निमित्ताने आपण सर्वांना माहिती आहे की आदरणीय मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे, आदरणीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी अजितदादा या सर्वांनी आपल्याला सर्वांना माहिती आहे की गणपतीच्या निमित्ताने सुद्धा आनंदाचा शिरा हा आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं काम जो सरकारच्या मध्ये त्यामुळे एक वेगळ्या पद्धतीने की हिंदू संस्कृतीच्या असणाऱ्या प्रत्येक गोष्टी हिंदू सण हे उत्सवामध्ये साजरे केले गेले होते. कालच सिंधुदुर्गामध्ये ज्यावेळेला मी प्रवास करत होतो त्यावेळेला एक लक्षात आलं की आपण सर्वजण गेली अनेक वर्ष की हिंदू मंदिरांमध्ये आपण सर्वजण सप्ताह साजरा करत होतो. आता तर नवीन परंपरा सुरू झाली. दहीहंडीचा सुद्धा आता सप्ताह लोकांनी करायला सुरुवात केली. त्यामुळे या सगळ्या गोष्टी हे 7 तारखेला दहीहंडी उत्सव झाला परंतु सिंधुदुर्गात काही संपत नाही. जशी होळी संपत नाही तशी काही आता दहीहंडी संपणार नाही. ते आदरणीय शिंदे फडणवीस सरकार आल्यापासून हिंदुत्व आणि हिंदुत्वाची असणारी व्यवस्था तिला कसं कारभार मिळेल या दृष्टिकोनातून असलेला प्रयत्न त्याला आपण सर्वजण देत असलेली साथ ती सुद्धा अत्यंत महत्वाची आहे असं या निमित्ताने मला सांगावं वाटतं. एक आपण सर्वांना आग्रहाचं निमंत्रण आहे की एक सहजपणे तुम्ही सर्वजण एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे. सिंधुदुर्ग जिल्हा हा पर्यटन जिल्हा म्हणून ओळखला जातो आणि पर्यटन जिल्हा म्हणून ज्यावेळेला ओळखला जातो त्यावेळेला इथे जास्तीत जास्त पर्यटक आले पाहिजे असं आपल्याला सर्वांना वाटत असतं आणि वाटणं काही वावगं नाही. परंतु सिंधुदुर्गात काय चांगलं आहे हे तुम्हाला आम्हाला सर्वांना येणाऱ्या काळात सांगायची गरज आहे. मी बऱ्याच जणांची चर्चा केल्यानंतर मला एक गोष्ट लक्षात येते की पॉझिटिव्ह विचार करणारी मंडळी आज फार कमी दिसायला लागली. निगेटिव्ह विचार करणारी मंडळीचा फार मोठा. मी एखादी गोष्ट निगेटिव्ह सांगितली तर ती वर्तमानपत्राची हेडलाईन होऊ शकते. मी एखादी निगेटिव्ह गोष्ट जर सांगितली तर ती बातमी म्हणून लवकर प्रसिद्ध होते. परंतु एखादी पॉझिटिव्ह गोष्ट जर मी सांगण्याचा प्रयत्न केला तर तिला कुठेतरी छोट्याशा आख्यानामुळे कुठेतरी कोपऱ्यात दिलं जातं. माझी सिंधुदुर्ग वाचण्याला काय विनंती आहे का हा जिल्हा आपला छोटा जिल्हा आहे. पर्यटनाच्या दृष्टिकोनातून जर तुम्हाला आम्हाला सर्वांना जर या जिल्ह्याला एक विशेष पद्धतीने जर या जिल्ह्यामध्ये पर्यटनाची व्यवस्था जर उभ्या करायची असतील तर आपलं असणारं सिंधुदुर्गाचं जे सौंदर्य आहे त्या सौंदर्याबद्दल तुम्हाला आम्हाला सर्वांना डिजिटल माध्यमातून भरभरून येण्याची गरज आहे. काही मंडळी आज कुठेतरी स्वतःच्या हव्याच्या पोटी कुठेतरी निगेटिव्ह सांगण्याचा प्रयत्न करतात. माझं गाव अत्यंत सुंदर आहे, माझ्या गावामध्ये हे सुंदर आहे. एक गोष्ट कधीतरी चुकीची असेल. एक गोष्ट कधीतरी त्या गावामध्ये काहीतरी कामाच्या निमित्ताने राहिली असेल. परंतु 99 गोष्टी माझ्या गावामध्ये अतिशय जर चांगल्या होत असतील तर आम्ही 99 गोष्टी कशा चांगल्या आहेत हे जर आम्ही सांगायला लागलो तर आणि तरच हा बाहेरून येणारा जो पर्यटक आहे तो पर्यटक हा आपला पाहुणा आहे. हा आपल्यासाठी वेगवेगळ्या संधी घेऊन येतो. तो आपल्यासाठी संधी घेऊन येतोय याचा कुठेतरी विचार येणाऱ्या काळामध्ये करण्याची गरज आहे. आणि म्हणून जर तुम्हाला आम्हाला येणाऱ्या काळामध्ये या जिल्ह्याचं पर्यटनामध्ये
असणारं महत्व जर वाढवायचं असेल, पर्यटनाच्या दृष्टिकोनातून इथला असणारा जीडीपी जर तुम्हाला आम्हाला सर्वांना जर वाढवायचं असेल तर तुम्हाला आम्हाला सर्वांना आपल्याकडे चांगलं काय, आपल्या व्यवस्थेमध्ये चांगलं काय याचा जास्तीत जास्त प्रचार आणि प्रसार येणाऱ्या काळामध्ये करायला हवं. जसं म्हटलं जातं आपलो तो बाब्या दुसरा तो ते मी म्हणणं योग्य आहे. आपलं काय सिंधुदुर्ग मग आपण बोलायला सुरू करायला हवं. आपण जोपर्यंत बोलणार नाही तोपर्यंत इतरांना त्या सगळ्या गोष्टी कळणार नाही. त्यामुळे जास्तीत जास्त सिंधुदुर्ग हा जिल्हा आणि याचं सौंदर्य जे आहे ते पाहण्यासाठी अनेकांना आमंत्रित करण्यासाठी तुम्हाला असं म्हटलं पाहिजे की होय आमचं सिंधुदुर्ग अतिशय चांगलं आहे, तिथला किनारा समुद्र किनारा अतिशय चांगला आहे, तिथले असणाऱ्या प्रत्येक व्यवस्था या चांगल्या आहेत. हे सगळं जोपर्यंत तुम्ही आणि सांगणार नाही तोपर्यंत या सगळ्या गोष्टी लोकांपर्यंत आणि विशेष करून राज्यात आणि राज्याबाहेर आणि परदेशापर्यंत जाणार. तुम्ही एकावर करू शकता. त्यामुळे येणारा काळ हा तुम्हाला मला सर्वांना या सूचना देण्याचं सातत्याने काम करतात. कुठेतरी आज या सगळ्या गोष्टीचा आपण विचार केला तर आणि तरच आपण एक नव्या दिशेला आणि नव्या उमेदीने काम करू शकतो. पुन्हा एकदा जे जे पारितोषिक ज्यांना मिळणार आहे त्या सर्व पारितोषिक विजेत्यांचं मी मनपूर्वक कौतुक करतो, अभिनंदन करतो आणि ज्यांना आज भजनाचं साहित्य या ठिकाणी उपलब्ध होणार आहे त्यांनाही खूप खूप शुभेच्छा देतो आणि ज्यांचं नाव यामध्ये आलं नाही त्यांनाही पुढच्या वर्षासाठी खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या सर्वांगीण प्रगतीसाठी आणि विकासासाठी आपण दिलेल्या या सदिच्छा निश्चितच प्रेरणादायक होती. जोरदार करा या जिल्ह्याचे पालकमंत्री शर्मा सावंत यांनी दिलेल्या सदिच्छांसाठी. यानंतर या पुरस्कार वितरण सोहळ्याकडे